नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळया आयचे खबरो. कारवार मीडिया कप 2024 कारवार किंग्सा हरवून कारवार वॉरियर्स विजयी. कारवार पत्रिका भवन निर्वहणा समितीतर्फे कारवारच्या मालादेवी मैदानाचेर आयोजित केल्ले कारवार जिल्हास्तरीय मीडिया कप 2024 टेनिस बॉल क्रिकेट टुर्नामेंटात जिल्ह्याच्या विविध तालुक्याचे पत्रकार आयकॉन प्लेयर्सा सहित सगळ्या 10 संघांत भाग घेयलो. तितूंतले कारवार किंग्स मुद्रण विभाग आणि कारवार वॉरियर्स संघात अंतिम लढतीत टॉस विन जावन पयली खेळिल्ली कारवार वॉरियर्स हेमी 121 रन काढली आणि त्याका प्रत्युत्तर म्हणून कारवार किंग्स संघान फक्त 98 रन काढली. विजेत्याक 30,000 नगद बहुमान आणि ट्रॉफी देऊन सेंट मिलाग्रिस कोऑपरेटिव्ह सोसायटीचे अध्यक्ष जॉर्ज फर्नांडीस हेमी सांगले की पत्रिका माध्यम हो लोकशाहीचो चौथो खांबो. तो सारको उरल्यार मात्र समाज सुधारणा साध्य. माध्यम सारखे उरल्यार बाकी खांबे सारखे उरतात. अतिथी म्हूण ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष समीर नाईक आणि गिरीश नाईक हेमी उलोवप केले. या वेळार रत्नाकर नाईक, पत्रिका भवन समिती अध्यक्ष TB हरिकांत, पदाधिकारी सुभाष चंद्र NS, गणेश हेगडे, नागराज हरपनहळ्ळी, वसंत भट कतगल हेमी हजर आशिल्ले अशें प्रसार माध्यमाक कळयलां. ಪಾರಿತೋಷಕವನ್ನ ನೆರವೇರಿಸತಕ್ಕಂತ ಗಣ್ಯರು ಪ್ರದಾನ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಪತ್ರಿಕಾ ಭವನ ನಿರ್ವಹಣಾ ಸಮಿತಿಯಿಂದ ನಡೆದಂತಹ ತಂಡ ಗೆಲುವು ಸಾಧಿಸಿದೆ. वशिष्ठ गुरुकुल नर्सरी सदाशिवगड कारवार. ऍडमिशन सुरू आसा. आमगेल नर्सरीत 2.5 ते 3 वर्षाच्या विद्यार्थ्यांसाठी नर्सरी, LKG आणि UKG या विद्यार्थ्यांसाठी प्रवेश सुरू आसा. आमगेल नर्सरीत स्वतंत्र दीस, प्रजासत्ताक दीस, गोकुळाष्टमी, क्रिसमस, गुरुपौर्णिमा, दसरा उत्सव, दीपावली, संक्रांती, होळी यासारखे सगळे दीस साजरे करतात. प्रार्थना, गाणी, खेळ, नाच, व्यायाम, वर्णमाला अक्षर अशा प्रतिभा कौशल्याचे ज्ञान विद्यार्थ्यांक दितात. गेल्या 4 वर्षांच्यान अमूल्य अशी सेवा दिल्या वशिष्ठ गुरुकुल नर्सरीत नर्सरीच्या विद्यार्थ्यांशिवाय LKG आणि UKG सारख्या विद्यार्थ्यांक सुद्धा ऍडमिशन दितात. आजच भेट द्या आणि ऍडमिशन करा. वशिष्ठ गुरुकुल नर्सरी, महामाया रस्तो, मिलाग्रिस सोसायटी लागी, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क करा 99866 20486 आणि 9880 368186. KSMCA अध्यक्षस्थान आमदार सतीश सैल यांनी अधिकार स्वीकारलो. कारवार देशाच्या जाहिरात क्षेत्रात राज्य सरकाराली एकैक संस्था म्हटल्यार कर्नाटका स्टेट मार्केटिंग कम्युनिकेशन अँड ॲडव्हर्टायझिंग लिमिटेड या संस्थेचो 29वो अध्यक्ष म्हणून कारवार अंकोला क्षेत्राचे आमदार मान्य सतीश सैल हेमी अधिकार स्वीकारून
सरकारान दिल्ली ही जबाबदारी योग्य रीती निभावतलो अशें तेमी ह्या वेळार सांगले। सरकाराल्या जावच्या अभिवृद्धी कार्याक प्रामाणिकपणान प्रयत्न करून सगळी स्तराची कामां सकालात करतलो अशें तेमी विश्वास दिलो। ह्या वेळार संस्थेचे व्यवस्थापक निर्देशक सिद्धलिंगप्पा बी पुजारी, उपनिर्देशक श्रीमती लता नायक, रश्मी यादती, नागप्पा कित्तूर, श्रीमती तेजावती तशेंच कारवार अंकोला क्षेत्राचे पक्ष प्रमुख अभिमानी बहुसंख्येन या कार्यक्रमाक हजर आशिल्ले। अंकोलात आक्रम धंद्याचेर लगाम लागतलो केन्ना सार्वजनिकालो प्रश्न। अंकोला कारवार जिल्ह्याच्या अंकोलात सतत चलच्या मटका आणि कोंबडे अंक आणि पत्ते सारख्या आक्रमक खेळाक लगाम घालसाठी आजपर्यंत खिंचोच एक कडक अधिकारी आम्ही पळयला ना अशें स्थानिक सांगतात। मटका धंदो पसरूंक सरकाराले प्रभावी राजकारणी जनप्रतिनिधीलो हात आसा, तेजेन संबंधित पोलीस अधिकारी निश्ठेन कार्यप्रवृत्त जावू शकनात। हेच कारण अंकोलाच्या मटका धंद्याक पुष्टी दिवन मटका बुकी आपापल्या व्याप्तीत बिनधास्त जाळे पसरतात अशें आयकूं येता। अंकोला पोलीस ठाण्यार हेच पयलीं येयले नवीन हजर जाल्ले पोलीस अधिकारी 4 दिवस स्ट्रिक्ट दवन असल्या आक्रमक धंदेवाल्याक धरून केस घालतात। नंतर तेमकां ह्या व्यापारा कडेन म्हयन्याक इतले अशें ठरवून राजकारण्या मार्फत आशे दाखयतात आणि हे दक्ष अधिकारी भ्रष्ट अधिकारी जावूंक कारण जातात। मटका, पत्ते आणि राज्यात दीस उजवाडात कोंबडे अंक चलतात, हेजेर बंदी हाडूं जाय म्हूण राज्य सरकारान सगळ्या पोलीस आयुक्तांक आज 6 फेब्रुवारी 2024 दिसा परिपत्रक जाहीर केला। अंकोलात सतत चलत्या या मटका, पत्ते आणि कोंबडे अंका सारख्या आक्रम धंद्याचेर लगाम घालूंक अंकोलात नवीन CPI श्रीकांत तौरगी हेमी हजर जालात। तेमी कितले लगाम घालतले हेजेर अंकोला सार्वजनिकाले लक्ष आसा। मॅजिक बॉय क्रिकेट असोसिएशन अस्नोटी हेमी आयोजित केला। कारवार तालुक्याच्या 8 ग्रामपंचायत व्याप्तीचे टेनिस बॉल ओव्हरऑल क्रिकेट टुर्नामेंट 30 आणि 31 मार्च 2024 दिसा एंट्री फी 2000 रुपये, ॲडव्हान्स फी 1000 रुपये। फक्त 24 टीम मात्र स्वीकारतले। पहिली नोंदणी केल्ल्याक पहिली आद्यता। खेळगड्यान तेमतेमगेल्या ग्रामपंचायत व्याप्तीच्या टीमीत मात्र खेळचे। खेळगड्याक जेवणाची आणि थंड पेयाची व्यवस्था आसा। ॲडव्हान्सा बिना टीम नोंदणी जायना। एंट्री फी ऑनलाईन पे करू शकता। नोंदणी अखेरची तारीख 23 मार्च 2024। पहिल्या विजेत्याक 21,000 आणि ट्रॉफी, उपविजेत्याक 11,000 आणि ट्रॉफी आणि इतर बक्षिसा। जागो अस्नोटी शिवाजी हायस्कुला लागीं। कारवार तालुका व्याप्तीच्या 8 ग्रामपंचायतीपैकी अस्नोटी, मुडगेरी, हणकोण, गोटेगाळी, कद्रा, घाडसाई, मल्लापूर, देऊळबक्की, केरवडी, वैलवाडा, किन्नर, कडवाड, शिरवाड, अमदळी, चेंडिया, तोडूर, चित्ताकुला आणि बाजाळी या ग्रामपंचायत क्षेत्रातले कोणी खेळगडी खेळू शकतात। अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिल्ल्या नंबराचेर संपर्क साधचो अशें आयोजकांन कळयला। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।